कथा. कामवाल्या बाईचं भूत. जगात कोणतंही काम छोटं नसतं. घर चालवण्यासाठी केलेल्या प्रत्येक प्रामाणिक प्रयत्नाचा आपण नेहमी आदरच केला पाहिजे. ही घटना आहे ठाण्यातील. या गोष्टीतील पात्रांची नावे किंवा ठिकाणाचा पत्ता मुद्दामूनच इथे लिहिणं टाळलं आहे. एका परिवाराने ठाण्यातील एका फ्लॅटमध्ये रेंटवर एक जागा घेतली होती. परिवारात एक आजी, तिचा मुलगा, सून आणि 4-5 वर्षाची नात असा छोटासा परिवार होता. नवीन ठिकाणी आल्याने त्या लहानगीचा आनंद तर गगनात मावतच नव्हता. त्यांचा फ्लॅट 7व्या माळ्यावर होता. मोठा हॉल, त्याला चढ्याची असलेली बाल्कनी, 2 बेड, किचन असं त्यांचं ऐसपैस घर होतं. सुरुवातीचे काही दिवस मस्त मजेत गेले, पण एके रात्री असं काही घडलं ज्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आजी एका बेडमध्ये झोपली होती. तिच्यासोबत तिची नात होती. मास्टर बेडमध्ये नवरा बायको होते. पाणी प्यायला म्हणून ती बाई डोळे चोळत उठून बसली. घड्याळाची टिकटिक सोडली तर घरात संपूर्ण शांतता होती. तिने घड्याळात पाहिलं. रात्रीचे 2:17 झाली होती. खरं तर रात्रीचं असं एकटीने खोलीबाहेर जायला तिला थोडी भीतीच वाटत होती, पण तहान तर लागलीच होती. तिने बेडचा दरवाजा हळूच उघडला आणि पॅसेजची लाईट चालू केली. तिथून ती सरळ किचनमध्ये गेली. किचनमधून हॉलचा काही भाग दिसत होता. त्या अंधाऱ्या भागातून कोणीतरी तिच्याकडेच पाहत आहे असा तिला भास झाला. तिने लगेच घाबरून तिची नजर वळवली. तिने फ्रीजमधून पाण्याची बाटली काढली आणि गटागट पाणी पिऊ लागली. तोच तिला हॉलमधून कोणीतरी हुंदके देत असल्याचा आवाज आला. ती घाबरली. तिने नीट ऐकण्याचा प्रयत्न केला तर बाहेरून खरोखरच आवाज येत होता. आता तर ती जामच घाबरली. नवऱ्याला आवाज द्यायचा तर किचनपासून बेड जरा लांबच होता. हॉलच्या लाईटचं बटनही लांब तारावर होतं. देवाचं नाव घेऊन जरा धाडस करतच तिने हॉलमध्ये वाकून पाहिलं. आवाज गॅलरीतून येत होता. ती तशीच एक पाऊल टाकत पुढे गेली. तिने गॅलरीची काच हलकीशी उघडली. तोच तो आवाज बंद झाला. काही सेकंद ती तशीच थांबून राहिली. मग शेवटचं धाडस म्हणून ती सरळ गॅलरीत शिरली. तिची नजर खाली कोपऱ्यात गेली. तिथे एक बाई बसली होती. बाहेरच्या उजेडात तिला ती अगदी स्पष्ट दिसत होती. तिला पाहून ती जोरात ओरडली. ती धावतच बेडरूमच्या दिशेने गेली. तिच्या आवाजाने एव्हाना तिचा नवराही जागा झाला होता. ती त्याला जाऊन अक्षरशः बिलगलीच. तिच्या आवाजाने दुसऱ्या खोलीत झोपलेली आजीही बाहेर आली. तिने पाहिलं तर तिची सून रडत होती. भीतीने थरथर कापत होती. तशा अवस्थेतच तिने घडली घटना सगळ्यांना सांगितली. त्यांनी हॉलच्या बाल्कनीत जाऊन पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. 1-2 दिवस तसेच गेले. तिलाही परत तसा भास या 2 दिवसांत आला नव्हता. आज तिच्या नवऱ्याला जरा ऑफिसचं काम होतं म्हणून तो हॉलमध्ये जाऊन बसला. त्यामुळे हॉलची लाईटही चालू होती. रात्रीचे साधारण 2 वाजले असतील. हॉलमधून बाल्कनीत जायच्या खिडकीवर टकटक असा आवाज आला. त्याने झटकन पाठी वळून पाहिलं तर तिथे एक बाई खिडकीला तिचा चेहरा चिकटवून उभी होती. तो घाबरून उभा राहिला. तशी तिने बाल्कनीतून खाली उडी मारली. यानंतर पुढील 4-5 दिवस त्या सर्वांच्या स्वप्नात एक बाई येऊ लागली. त्यांना ती त्याच घरात वेगवेगळ्या कोपऱ्यांपासून रडताना दिसत असे. हा काहीतरी वेगळाच प्रकार होता हे आता सर्वांनाच कळलं होतं. पण लगेच खोली खाली करणे त्यांना परवडणारं नव्हतं. म्हणून त्यांनी त्यांच्या मावशीचा सल्ला घ्यायचं ठरवलं. तिला असल्या गोष्टींची माहिती होती. ती दुसऱ्याच दिवशी त्या घरी आली. घरात येताच तिला तिथे निगेटिव्ह एनर्जी जाणवू लागली. तिने लगेचच छोटी आजीसोबत बेडमध्ये जायला सांगितलं. घरातील दारं खिडक्या बंद करून हॉलमध्ये काही गोष्टींची मांडणी केली. ती काहीतरी मंत्र पुटपुटू लागली. समोरच एक दिवा पेटत ठेवला होता. अचानकच वाऱ्याचा झोत यावा तसा तो दिवा मिणमिणू लागला. सगळेजण त्याकडे पाहतच राहिले. घराच्या दारं खिडक्या बंद होत्या तरी दिव्याची ज्योत वारा लागावा तशी हलत होती. पण मावशीने मंत्रजाप चालूच ठेवला. तोच तो दिवा कोणीतरी धक्का मारावा तसा पुढे सरकला गेला. सगळेजण एकमेकांकडे पाहू लागले. कोण आहेस तू
तू इथे का आली आहेस? मावशीने न राहून विचारलं. तोच त्या दिव्याची ज्योत स्थिर झाली. कोणीतरी अचानक फुंकर मारावी तशी ती विजली आणि तेव्हाच त्या धुरातून 2 हात बाहेर आले. ते त्यांच्याच दिशेने झेपावले. सर्वांनाच वाटू लागलं ते त्यांच्याच दिशेने येत आहेत आणि त्यांचा गळा आवळत आहेत. मावशीने लगेचच लाईट लावायला सांगितली. तिने सर्वांनाच नंतर तो फ्लॅट सोडायचाही सल्ला दिला. तिच्या म्हणण्यानुसार तो आत्मा कोणत्या तरी प्रतिशोधाच्या शोधात होता. चौकशी केल्यावर कळलं त्याच फ्लॅटमधून एका महिलेने खिडकीतून खाली उडी मारली होती. ती त्याच फ्लॅटमध्ये कामाला होती. रेंटवर राहणाऱ्या काही मुलांनी तिच्यावर अतिप्रसंग केला होता आणि तेव्हाच तिने खिडकीतून खाली उडी मारून स्वतःला संपवलं होतं. त्यानंतर पुढील 2-3 दिवसांतच त्याने तो फ्लॅट सोडून दिला. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.